चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। आज आपण एक मस्त धाबा स्टाईल चना मसालाची रेसिपी बनवून बघूया। इथे मी 1.5 वाटी काबुली चणे साधारण 8 ते 10 तास भिजत ठेवले होते। ते आता शिजवून घ्यायचेत आपल्याला। ते एका कुकर मध्ये घालते। साधारण 3 वाटी पाणी, हे असे बुडेल एवढे पाणी, जास्त पाणी पण घालायची गरज नाही आपल्याला। चण्याला एक छान काळपट रंग यायला मी 2 चमचे चहाची पावडर एका टी स्ट्रेनर मध्ये घालून ही त्या कुकर मध्ये घालतेय। तुम्ही एक पोटलीही बनवू शकता चहाची आणि घालू शकता। 2 तेजपत्त्याची पानं, 1 इंच दालचिनी, 2 मसाला वेलची आणि साधारण 4 ते 5 लवंगा, 1 टीस्पून मीठ आणि 1 चिमूटभर सोडा, बेकिंग सोडा। तुम्ही इनोही वापरू शकता। आता ह्याला झाकण लावून आपण 3 शिट्ट्या देऊया। चणे शिजत असेपर्यंत आपण आपली ग्रेव्ही तयार करून घेऊया। त्याच्यासाठी साधारण 3 ते 4 टेबलस्पून तेल आपण गरम करूया। तेल तापलेलं आहे, त्यात आपण एक मोठा कांदा बारीक वाटलेला घालून गोल्डन होईपर्यंत परतून घेऊया। कांदा आपला चांगला ब्राऊन झालेला आहे। त्याच्यात आपण 1 टीस्पून भरलेला लसणीचा पेस्ट आणि 1 टीस्पून भरलेलं आल्याची पेस्ट हे घालून जरा त्याचा कच्चा वास जाईपर्यंत परतून घेऊया। कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत। गॅस बंद करून घेऊया आणि ह्या भाजलेल्या कांद्यात आपण 3 टोमॅटो मीडियम साईजचे वाटून तेल सुटेपर्यंत परतून घेऊया। ह्या चना मसाल्यासाठी मी एक वेगळा गरम मसाला तयार करते। त्याच्यासाठी इथे आपण चिमूटभर हिंग, 1 टेबलस्पून लाल तिखट, छोटा चमचा हळद, 1 टीस्पून आमचूर पावडर, 1 टीस्पून गरम मसाला पावडर आणि 1 टेबलस्पून अनारदाना पावडर। आपण एक भरलेला टीस्पून धण्याची पूड आणि 1 टीस्पून जिऱ्याची पूड पण घालून घेतोय। हे व्यवस्थित मिक्स करून आपण हा मसाला ह्या टोमॅटोला तेल सुटल्यावर घालून व्यवस्थित परतायचा आहे। टोमॅटोला छान तेल सुटलेलं आहे। कुकर पण थंड झालेला आहे। त्यातले चणे आपण एका बोलमध्ये काढून घेऊया, पाणी वेगळं ठेवूया। चण्याचा रंग किती छान काळपट आलेला आहे। आपण हा तयार केलेला मसाला ह्याच्यात आपण घालून 2 मिनिटं परतून घेऊया। आणि हे शिजवलेले चणे पण घालूया आता ह्याच्यात। ह्याला एक छान सुंदर रंग आलेला आहे। ह्याच्यात साधारण 1.5 ते 2 वाटी पाणी घालूया। चवीपुरतं थोडंसं मीठही लागेल आपल्याला। हे चणे आपल्याला थोडेसे मॅश पण करायचे आहेत। आता हे आपण 2 मिनिटं झाकण लावून शिजवून घेऊया। आपला धाबा स्टाईल चना मसाला तयार आहे। आपला चना मसाला सर्व करायला तयार आहे। तुम्ही भटुरे, पराठे किंवा कुलचे बरोबर हे सर्व करू शकता। मुलांना तर हे अतिशय आवडतं। तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कळवा। अशाच मस्त रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा।